Bagi देवाची माये आम्हा पापियांसाठी होती कोण आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला समान बले की तुझे कोरडे सगळे कोरसाठी आहा उद्रामध्ये तू सदय आणि सदय तुझा बगी देवाची माये आम्हा पापियांसाठी होती कोण आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला समान बले की तुझे कोरडे सगळे कोरसाठी आहा उद्रामध्ये तू सदय आणि सदय तुझा बगी देवाची माये आम्हा पापियांसाठी होती कोण आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला समान बले की तुझे कोरडे सगळे कोरसाठी आहा उद्रामध्ये तू सदय आणि सदय तुझा येतो बगी देवाची माये आम्हा पापियांसाठी होती कोण आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला रे मुझ्या बापा आमच्या कापेक रे मुझ्या बापा त्याच्या हात पाया तुझा रे मुझ्या बापा आणि तुझा छोटी वाटाणचा जिनवास नाही रे बापा तुझे एक कामं रक्ताचं मुझ्या भावाचे पिढीचे आणि खाण्याचे देव रे